May Day is a celebration by the working people, not only all over the world, all over India and all over Goa, that it is our day. It is the workers' day, toilers' day. Farmers, workers, everybody together are going to celebrate this day. So we are actually enthusiastically, आम्ही सगळे उमेदीन हे डेकोरेशन करूंक लागल्यात सांगपाक की ह्यो दीस आम्ही मनयतात आणि त्या दिसा बद्दल आणि त्या चळवळी बद्दल कामगार वर्गा बद्दल आमकां अभिमान आहा. आम्ही एक ना एक दीस ही भांडवलशाही नष्ट करून आम्ही समाजवाद हाडटले ह्यो निश्चय घेवन आम्ही फुडें वता. लाल बावटा जिंदाबाद जिंदाबाद.